जय शिवराय. मी प्रीतिया, कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज रात्रीचा तिसरा दिवस आहे. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सर्वांनी पटापटा जॉईन करून घ्या. तर आज आपण एक इंटरेस्टिंग भाजी बनवणार आहोत जी नॅचरली सर्वांनाच आवडते. तर पटापट लाईव्ह व्हा. कुणाला पाहिजे? तर पटापटा जॉईन होऊन घ्या मंडळी, सर्वांनी जॉईन या. आज आपण एक रेसिपी बनवणार आहोत. काफी अच्छी जगह है देखने के लिए, तो जाना चाहूंगा। ये सारी चीजें भाई, ये मैं जाना चाहूंगा भाई। बिल्कुल पुरानी जगह होती है ना, फैसिनेशन होती है, जैसे कि जैसे हॅलो, हाय, तो बहुत से जगहों नमस्कार सर्वांना. अभी भी पता है, लोग जाके देख सकते हैं वहाँ पे। आज आपण एक रेसिपी बनवतोय. तर हे बघा, आज आपण ना व्हेज कुर्मा बनवतोय. म्हणजे त्यामध्ये बटाटी, वाटाणे, फ्लावर आणि थोडेसे काजू यापासून आपण व्हेज कुर्मा बनवतोय. त्यासाठी मी इथं 2 कांदे घेतले आहे. ते मी ह्याच्यात टाकते भाजण्यासाठी. भाजून घ्यायचं आहे. पहा, मी आता हा कांदा चांगला भाजून घेणार आहे. व्हेज कुर्मासाठी आपण भाजी बनवणार आहोत त्यासाठी. श्री स्वामी समर्थ चंदू दादा. श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि एक गोष्ट, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर दादा सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक पण करा. डबल टॅप करा स्क्रीनवर, म्हणजे माझ्या चॅनलला लाईक मिळून जाईल लाईव्हला. कसे आहात तुम्ही चंदू दादा सर्वजण, विथ युअर फॅमिली? तर हे बघा, मी आता कांदा भाजायला टाकलाय आणि हा हे खोबरं घेतलंय मी, ते पण यात भाजायला टाकायचं आहे. तर 9 दिवसाचे कोणाकोणाचे उपवास असतात. तर इथं कोणाकोणाचे उपवास आहेत 9 दिवसाचे सांगू शकता तुम्ही? चंदू राजे मजेत आहोत. मी एक मेंटल माणूस आहे, ओळखलं का काल? हो, तुम्हाला आंबे पाहिजेत ना? हापूस आंबा. पण आता सध्या कोकणात आंब्याचं सीझन नाही आहे, त्यामुळे आंबे काय भेटू शकत नाही तुम्हाला. तर हे बघा, मी खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर हे पण यात टाकणार आहे. दाखवते मी तुम्हाला. हे पहा, हे
कांदा, खोबरं आणि हे कोथिंबीर हे सगळं टाकायचं आणि छान भाजून घ्यायचं. संजू राजे, गाव कोणतं आहे? दादा मी कोकणातली आहे. कोकण माझं गाव. मी एक मिनिट, तुम्ही कॉमेडी छान करता. थँक्यू थँक्यू थँक्यू. काय माहिती मला जमते का, पण तुम्ही सांगताय यावर विश्वास ठेवते मी की मी कॉमेडी चांगली करते म्हणून. तुम्ही सांगताय म्हणून मी विश्वास ठेवते की मी चांगली कॉमेडी करते. हा, हे माझं मोबाईल धड राहत नाहीये. ट्रायपॉडला लावलंय तरी पण. मला सांगा कोणाकोणाला व्हेज कुर्मा भाजी आवडते. आज माझ्या मुलांची एक्झाम संपली आहे. म्हणजे माझ्या मोठ्या मुलीची ती 3rd मध्ये आहे. तर एक्झाम संपली आहे, म्हटलं आज काहीतरी असं तिच्या आवडीचं बनावं म्हणून मी व्हेज कुर्मा बनवते. तर बघा, हे काजू घेतलेत मी भिजवलेले, तेही यात टाकायचे. ग्रेव्ही छान बनते व्हेज कुर्माची. आणि थोडे शिल्लक राहिले ना तर आपण ते भाजीमध्ये टाकायचे. तर मी तुम्हाला दाखवते इथला हा लुक, वाटणाचा लुक दाखवते मी. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, लाईक करा. थँक्यू. सेकंड लाईक कोणी मला केलं, थँक्यू सो मच. हे बघा, असं चांगलं भाजायला द्यायचं आहे. तर एक टोमॅटो पण घ्यायचा आहे, तो यात टाकायचा. संतोष आरची, नकुल ब्लॉग, मी केलं 3रं लाईक. ओके, थँक्यू नकुल दादा, थँक्यू सो मच. संतोष आरची, हाय हाय दादा, संतोष दादा. ताई काय ते लाईक केले आहे, थँक्यू संतोष दादा. रुपेश गायकवाड, नमस्कार रुपेश दादा, नमस्कार रुपेश दादा. हे माझं हे राहत नाहीये कसं नीट. ओके, आता राहते. ताई करून आहोत आम्ही. ओके, लाईक काय, एक मिनिट. सर्वांना मी रिप्लाय देणार आहे, कारण काल असं झालं की कोणीतरी मेसेज केलेला आणि माझे फ्रेंड सांगत होते की तू त्यांना रिप्लाय देत नसतेस, पण मी असं जाणून बुजून नाही करत, मी पाहते सर्वांचे. तर विजय तांजे कुठून आहे? मी कोकणवरून आहे दादा, विजय दादा. मंगल घोडेकर, नमस्कार मंगलताई, कशा आहात तुम्ही? राहुल कुमार, हाय राहुल भैया, कैसे हो आप? नवरात्रि की सबको शुभकामनाएं. लाईक केलं मंगलताई, थँक्यू सो मच तुम्ही मला लाईक केल्याबद्दल. तर आज मंगलताई मी व्हेज कुर्माची रेसिपी बनवते. तर मंगल गुडगी, शुभ दुपार, झालं का जेवण? नाही ताई, आताच मी मुलांना घेऊन आली आहे, त्यांना सोडायचं, सकाळचं आणायचं, खूप कामं असतात, त्यामुळे जरासा लेट होतो. आणि वायफाय पण गेलेलं, त्यामुळे लाईव्हला खूप उशीर झाला. तर हे बघा, हे टोमॅटो पण यात टाकायचे या वाटणात. तर विशाल गायकवाड, श्री स्वामी समर्थ, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ, जय हिंद, जय महाराष्ट्र. दादा, नाव काय आहे तुमचं? माझं नाव प्रीतिया आहे. प्रीतिया आहे माझं नाव. सुनीता ताई, हाय सुनीता ताई. हे पहा, मी बनवते व्हेज कुर्मासाठी हे वाटण बनवते. हे बघा, यातमध्ये मी टाकलंय कांदा, काजू, खोबरं, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि आलं लसूणची पेस्ट मी स्वतः म्हणजे अशी बाजूला बनवून ठेवलेली आहे स्वतः घरात. त्यामुळे बघा, असं छान भाजून घ्यायचं. पहा, चांगलं भाजायला पाहिजे, असं नाहीतर त्या ग्रेव्हीला चांगली टेस्ट येत नाही. नाहीतर मग ते फोडणीला देताना तरी चांगली भाजावी लागते. इथं तरी भाजायची, नाही तर फोडणीला देताना तरी भाजायची. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आज नवरात्रीचा 3रा दिवस आहे. तर सगळीकडे मस्त उत्साहाचं वातावरण आहे. तर गरबा कोण कोण खेळतंय आणि कोणाकोणाला आवडतंय गरबा खेळायला? महाराष्ट्रातले लोक तर खेळतच असतील, त्यासोबत उपवासही असतात त्यांचे. आम्ही थोडंसं घरापासून लांब असल्यामुळे सणासुदीला आम्हाला नाही जाता येत. त्याचं खूप वाईट वाटतंय. घरची खूप आठवण येते. आमच्याकडे पण सार्वजनिक म्हणजे आमच्या मंदिरात असतात, देवी येते, खूप आनंदाचं वातावरण असतं. आणि यावर्षी आम्ही गणपतीला गेल्यामुळे आता नाही जाऊ शकत. तर कोई बात नाही. बोला, सर्वजण कुठे गेलात? तर आता त्याला मी दुसऱ्या गॅसवर टाकणार आहे आणि याच्यासाठी मी अजून एक भांडं घेते. आणि त्याच्यासाठी मी एक फ्लावर घेणार आहे, हा कापून घेते. चांगला भाजायचा हा, म्हणजे आधी त्याला साफ करते आणि नंतर भाजायचं याला तेलात. म्हणजे डीप फ्राय नाही, असं शॅलो फ्राय करायचं. मंगलताई, रेसिपी बघताय की नाही? कुठे गेलात? काय रिप्लाय नाही देत. तो कांदा टोमॅटो भाजते तोपर्यंत मी फ्लावर सोलून घेते. तुमचं सर्वांचं जेवण झालं की नाही? सर्वांचं जेवण झालं? सुनीता ताई, जेवण झालं का सांगा? कुठे गेला? आपल्याकडे लग्नात जास्त व्हेज कुर्मा असतो ना, म्हणजे हॉलवर वगैरे लग्न ठेवलं तर व्हेज कुर्मा पाहिजे, त्याशिवाय काय मजा येत नाही लग्नाला, है ना? म्हटलं आज बनवूया स्वतःच थोडासा, बघूया रेसिपी जमते की नाही. तर स्टार्ट केलंय, किती वेळ लागतोय बघूया. वायफाय मुळे मला वाटतं मेसेज येत नाहीये. हेलो,
बघा मी फ्लावर आता इथं धुवून घेतला आहे स्वच्छ. आता बर्तनमध्ये तेल टाकते. पहा, बर्तनमध्ये थोडंसं तेल टाकते. तेलात थोडंसं जिरं टाकायचं. थोडंसं जिरं टाकायचं आणि हा फ्लॉवर यात टाकायचा. काही कोणाचा रिस्पॉन्स भेटत नाही आहे. वेज कुर्मा वाटतं कोणाला आवडत नाही. म्हणूनच मला असं वाटतंय की वेज कुर्मा कोणाला आवडत नाही आहे. त्यामुळे कोणी लाईक करत नाही आणि सबस्क्राईब पण करत नाही आणि व्हिडिओ पाहत पण नाही आहे. तसं मला वाटतंय. असं आहे का? मी आता बीन्स घेणार आहे. ते छोटे छोटे त्याचे तुकडे करायचे आणि हे पण त्याच्यात शेलो फ्राय करायचे. म्हणजे झटपट होते ही रेसिपी, एवढा वेळ नाही लागत. तर हे बघा मी असं छोटं छोटं कट करून घेतलंय आणि हे यात टाकायचे. त्याला बीन्स म्हणतात, फरसबी माहितीच असेल सर्वांना फरसबी. तर हे पण चांगलं छान भाजायचं. आणि हे काजू आहेत मी असे भिजवून घेतलेले, ते पण यात टाकायचं फ्राय करायला. काजू पण टाकले. आता थोडंसं मीठ टाकते. हे इथं चांगला भाजला आहे. आता रेड झाला. आता याला ना जरा थंड होऊ दे, मग मिक्सरमधून काढायचा. तर मंडळी बोला, कसा चाललाय आजचा दिवस? मंगळगोळे करत. ताई तुम्ही कुठल्या आहात सांगू शकता का? कुठल्या आहात तुम्ही? कुठून बघताय हा लाईव्ह?
हॅलो हॅलो. मला कुणाचेच मेसेज वगैरे काय येत नाही आहे, मला कळत नाही आहे. कुणाचंच चॅट दिसत नाही आहे. ओके ओके, आता दिसतंय. सर्वांचे मेसेज येऊन गेले, मी बघितलंच नाही, दिसतच नव्हतं. कुठून आपण चालू केलेलं. मंगलताई काहीतरी बोलत होत्या यामध्ये. खूप कमेंट येऊन गेल्या, पण मला मोबाईलवर नेट कमी असल्यामुळे रिसिव्हच नाही झाल्या. आता आल्या हे पाहते मी. तर मंगल गोडेकर ताई, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, वॉरियर मंगल, नमस्कार. मंगलताई तुम्हाला कोणतरी नमस्कार करतोय. त्यानंतर नकुल ब्लॉग, ताई मुंबई कांदिवलीला या. हो मी नक्की येईन मुंबई कांदिवलीला. तुम्ही राहता का कांदिवलीमध्ये? नक्की मला कमेंट करून सांगा. विजय तजाने नागपूर. वा दादा, नमस्कार दादा, विजय दादा, तुम्ही नागपूरमध्ये राहता. कशी आहेस मंगलताई? सांगा कशा आहात तुम्ही त्या. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? ओके ओके ताई. मुंबई कधी? काय सांगू आता, कधी असेल तेव्हा मी नक्की सांगेन मुंबईला कधी येणार आहे ती. आम्ही कोकणातल्या, मुंबईवरून फक्त ट्रेनने जातो तिथून तिथपर्यंत, तिथून मुंबईला फक्त ट्रेनने बघतो. पण तुमच्यासारखे जर आमचे सबस्क्रायबर असतील तर आम्ही नक्की येऊ मुंबईला. त्यानंतर शिजवून झालं का? शिजते भाजी. मनी माऊ सुप्रभात ताई, मनी माऊ सुप्रभात. नकुल ताई मुंबईला या कधी. ओके ओके, मी नक्की येईन नकुल दादा, नक्की येईन. त्यानंतर कोणाचं ताई आहे? मंगलताईंचं जेवण पण झालं बघा, आणि आमचं अजून शिस्त आहे. मंगल हो शरद दादा, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? हो मंगलताई, आता जेवला, आता लाईव्ह करतो जरा. ओके विजय, काय बनवत आहेत? जो मी व्हेज कुर्मा बनवते. व्हेज कुर्मा चाललाय माझा बनवायचा. तर पटापटा कमेंट वाचूया. मंगलताई शिवणकाम करतात का? ओके. मंगल गोडेकर ताई, रेसिपीचा वेगळा व्हिडिओ बनवा, आता सध्या लाईव्ह घ्या. ओके तर तुमच्यासाठी मी रेसिपी घ्यायला लागली आहे. ओके, तुम्ही म्हणताय तर आपण गप्पाच मारू. रेसिपी नको का मंगलताई? रेसिपी नको का? ताई लोकांचे कमेंट वाचा. मंगलताई सॉरी त्याबद्दल. काय झालेलं, नेट नीट चालत नव्हतं, त्यामुळे मला कमेंटच आल्या नाही. जेव्हा नेट चालायला लागलं तेव्हा फटाफट सगळ्यांच्या कमेंट आल्या, त्या मी आता वाचते. सॉरी त्याबद्दल. कमेंट अडकल्या आहेत. हो बरोबर, कमेंट अडकल्या होत्या. मंगलताई रेसिपीचा वेगळा व्हिडिओ बनवत आहे, लाईव्हवरती गप्पा मारा. ओके. हो मला कमेंट जास्त येतच नव्हत्या. वॉरियर अडकलेत का शरद दादा? हो हो, त्यांना दिसतच नाही. मंगल गोडकर, त्यांना दिसत नाही वाटतं कमेंट. ओके जाऊ दे, आपणच बोलू. आपण
बोला बोला, आपण चालत जावा. कमेंट वाचत नाही काही. वॉरियर मंगल, तू जेवण बनवलं जेवायला? काय बनवलं जेवायला मंगल ताई? काय बनवलं नक्की सांगा. गमतीदार कॉमेडी. तुम्ही रेसिपी पाहिला नाही? आलो आम्ही. ओके, मग गप्पा मारा. राज, हाय मंगल. मंगल गोडेकर, गमतीदार कॉमेडी. मंगल, अरे मंगल काकू बोला रे. अरे असं का बोलताय मंगल काकू? बिचारीचं नाव किती छान आहे मंगल. मंगलच बोला. विजय तांडे, अगं नवीन काही भाजी बनव. फ्लॉवर बोर झालं. हा, नुसतं असं फ्लॉवर खायला कंटाळाच येतो, म्हणून तर मी ह्याच्यासोबत बनवते, वाटाण्यासोबत, त्याच्यात काजू घालून. राज मंगल, छान वाटतं ग. तुम्हीच भाजी खा मंगल, तुम्हीच भाजी खा करून. आमचा उपवास आहे. ओके, नवरात्रीचा. ओके ओके, काय करणार, ज्यांचा नाही आहे त्यांनी खा. ह्या नवीन आहे वाटत. MR मटनवाला. MR नमस्कार. मंगल म्हणाला की कसा आपलं वाटतं. लाईव्हचा कमेंट वाचत नाही. हो, माझ्या कमेंटचा प्रॉब्लेम झालेला. तुमचे मेसेज माझ्यापर्यंत पोचत नव्हते. राज, आपलं सेम आहे एज. ओके ओके. MR मटनवाला, नमस्कार नमस्कार. गमतीदार कॉमेडी. अगं बाई, मंगल गोडगेकर, मटनवाले भाजी का भाजी चालू आहे रेसिपी. गमतीदार कॉमेडी. ओके, मटनचा बनवेन. वॉरियर, गप्प बस मंगल. आम्ही तुला काकूताई म्हणणार नाही. मंगल गोडकेकर, सबस्क्राईब केला आहे, रिटर्न करा. मंगलचं छान वाटते. उशिरा ट्यूब पेटली. कोणाची पेटली उशिरा ट्यूब? हाय सोहम. सुनीता जानकेवाड, हाय ताई. खूप गरम होतं इथं. कमेंट वाचत नाही आणि बोलतोय. गमतीदार कॉमेडी. अवघड आहे आता, तुमच्या कमेंट माझ्यापर्यंत पोचतच नाहीये. सच्चिदानंद सावंत, हॅलो सच्चिदानंद दादा. हॅलो हॅलो. तर हे बघा, इथं मी हे चांगलं भाजून घेतलंय. आता ह्याला बंद करायचा गॅस, आणि जे हे वाटण आहे ते वाटून घ्यायचं. तुमची कमेंट माझ्यापर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे आज कसला तरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे नीट बोलणं होत नाही आहे. त्याबद्दल सॉरी सर्वांना. आपण उद्याच व्यवस्थित लाईव्ह करू, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित बोलता येईल. आता सध्या मेसेजेस मध्ये येत नाही आहेत, त्यामुळे बोलता नीट येत नाही आहे. आय एम रिअली व्हेरी सॉरी. मंगलताई, आय एम व्हेरी सॉरी. तुमचे मेसेज माझ्यापर्यंत लेट पोचत आहेत, त्यामुळे मी लेट वाचते. कशामुळे होतंय काय माहिती नाही मला. अचानक सगळ्या कमेंट आल्या आणि मध्ये थांबलेल्या, त्यामुळे मी बोलू शकले नाही. हॅलो हॅलो. हॅलो.
हॅलो, गरम भरपूर होतं इथं. सुनीता जानकेवाड, मी लातूरची. ओके, नमस्कार दीदी, तुम्ही लातूरच्या आहात? वाव, लातूर सिटी खूप छान आहे ना. मला पण जायचं आहे लातूर पाहायला, बघू कधी भेटतंय ते. सच्चिदानंद, काय बनवताय जेवण? मी आज व्हेज कुर्मा बनवते. कोण आहे का लातूरचं? हां, माझ्या शेजारच्या फ्रेंडच आहेत माझ्या लातूरच्या. सानवी मेहतर, हाय सानवी मेहतर. हाय सानवी मेहतर. मी थोडंसं म्यूट करते. सर्वांचं जेवण झालंय का? जेवून आज स्पेशल पुलाव. पुलाव नाही आहे सानवी, हा आहे व्हेज कुर्मा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा. शिवांश यांनी मेसेज केलाय. नभांगी कुंकू माती चंद्रकोर, कळ्या मन्यांची सर सौभाग्याचं लेणं, जिजाऊ आईंची पुण्याई, सावित्री आईंची शिकवण, महाराष्ट्राची शिवकन्या रणांगिनी, झाशीची राणी तुम्ही, राणी सुखी रहा तुम्ही, हीच प्रार्थना जगदंबे चरणी. शिवांश, थँक्यू सो मच. तुम्ही खूप छान लिहिलं, खूप छान, म्हणजे खूप भयंकर, खूप छान वाटलं. परत मी एकदा वाचते, मला खूप आवडलं ते. नभांगी कुंकू माती चंद्रकोर, काळ्या मन्यांची सर सौभाग्याचं लेणं, जिजाऊ आईंची पुण्याई, सावित्री आईंची शिकवण, महाराष्ट्राची शिवकन्या रणांगिनी, झाशीची तुम्ही राणी सुखी रहा तुम्ही, हीच प्रार्थना जगदंबे चरणी. जय शिवराय दादा, थँक्यू सो मच. खूप छान लिहिलं तुम्ही, मला खूप आवडलं. जबरदस्त, खूप आवडलं, खूप म्हणजे खूप. असे जेव्हा जेव्हा मराठी लाईव्हवर असं येतात ना, ते खूप छान वाटतंय. म्हणजे काहीतरी असं शिकण्यासारखं असतं अशा माणसांकडून. आलेल्या तमाम यूट्यूब फॅमिलीचं स्वागत व आभार. आपण जसे आपल्या सोनेरी पावलांनी आलात तसेच आपल्या चांदीच्या बोटांनी हातातील मोबाईल स्क्रीनवर हळूच टकटक करून लाईक करा. वा, खूप छान. मस्तच. असं सांगायला बरं आहे ना. आलेल्या तमाम यूट्यूब फॅमिलीचे स्वागत व आभार. आपण जसे आपल्या सोनेरी पावलांनी आलात तसेच आपल्या चांदीच्या बोटांनी हातातील मोबाईल स्क्रीनवर हळूच टकटक करून लाईक करा. व्हेरी गुड. व्हेरी गुड, खूप जबरदस्त, छान छान. दादा, मग तुम्ही पण लाईव्हवर
आलात ना मग हळूच टकटक करून लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान. असं काहीतरी ऐकायला खूप छान वाटतंय. आता आपण पुलावला फोडणी घालते मी. ते कुठे गेलं? तुमचं पण यूट्यूब चॅनल आहे का शिवांश #23? इथं कोणाकोणाचं यूट्यूब चॅनल आहे जे आपली यूट्यूबची ग्रोथ करू इच्छितात चॅनलची, नक्की कमेंट करा मला. थँक्यू फॉर हार्ट्स. बोला, कोणीच नाही का लाईव्ह? मी त्याच्यात एक बडी वेलची म्हणतो, मोठी वेलची म्हणतो, ती टाकली आहे. प्रणय, काय करताय जेवायला? काय करताय बहिणी? तर मी दादा जेवायला ना व्हेज कुर्मा बनवते. तर त्यासाठी मी हे बघा, मी ही पेस्ट केली आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि काजू यांची भाजून पेस्ट करून घेतली आहे. ती यात फोडणीला टाकायची. शिवांश, रूप तुझे अंबे परी, माय माऊली साऱ्या जगाची, लावणी कपाळी कुंकुवाचा टिळा, नभांगी भरली हळदी कुंकू, नाकी नतमोत्याची, कानी झुडले झुमती, नेसली जरी साडी तळपती, आग नयनी अशी माझी माय माऊली. खरंच खरंच खूप छान, खूप छान, खरंच खूप छान. मी आज तुम्हाला एक सांगू इच्छिते. काल माझ्या एका मैत्रिणीचा लाईव्ह चालू होता. तिचं पण यूट्यूब चॅनल आहे. तर त्याच्यात घडलेला किस्सा तर मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर किस्सा असा होता की त्या लाईव्ह येत होत्या. तर त्या इथल्या नाही आहेत, उत्तराखंडची आहेत माझी फ्रेंड. तर तिने लाईव्ह चालू ठेवून बोलत होती, इकडचं तिकडचं काही काय बाहेरचं नेचर दाखवत होती. तिला एवढ्या घाण कमेंट येत होत्या. तर मी पण लाईव्हला जॉईन झाले आणि तिला थोडासा सपोर्ट करायला लागली. तर त्या माणसाला मी म्हणजे मी असं म्हणत होती की यार, आपल्या महाराष्ट्रात पण एवढे असे चांगले चांगले लोक आहेत जे आपल्यासारख्या बहिणींना मदत करतात. म्हणजे एखादा निगेटिव्ह कमेंट असेल तर एखादा मराठी माणूस तिथं बोलतो की हे बाबा तुझं चुकीचं आहे किंवा सुनावतो त्याला. तर हे मला खूप आवडतं. आणि माझ्या चॅनलवर मी तिला सांगते की माझ्या चॅनलवर अशी माणसं खूप कमी येतात, म्हणजे नाहीच, म्हणजे 1% पण नाही आली. तर मला खूप बरं वाटतं की मी तिला सांगते की महाराष्ट्रातली माणसं आहेत ना, की खूप एकमेकांची म्हणजे आपल्या बहिणींची, लेडीजची खूप हे करतात, इज्जत करतात. तर मी ते कमेंटवर तिथं लाईव्हमध्ये सांगितलं. तर ती म्हणते खरंच आहे, तू महाराष्ट्रात आहेस हेच तर तुझं खूप भाग्य आहे, असं ते मला म्हणत होती. त्यामुळे खूप बरं वाटलं. या आय एम प्राऊड ऑफ माय महाराष्ट्र. शिवांश, आलेल्या सर्वांचे जेवण झाले नसेल तर आपापल्या घरी जाऊन पटकन जेवण करून घ्यावे. येते मिळेल अशी वेडी आशा सोडून द्यावी. तसेच हात स्वच्छ धुवून हाताचे तेलकट पण घालून हातातील मोबाईलवरील स्क्रीनवर लाईक करा.
येस, डेफिनेटली जवळ असतं तर मी सर्वांना वाढलं असतं जेवण. पण आता लाईव्ह चालू आहे, कोण इथं जवळ नाही आहे, त्यामुळे मी जेवण कसं वाढणार ना, बरोबर. मला जेवण करायला आणि जेवण वाढायला खूप आवडतं. भारी सांगितलं दादा, शिवांश दादा, भारीच सांगितलं. हे बघा, आता ही पेस्ट मी बनवली आहे, ही आता चांगली ह्याला ना तेल सुटेपर्यंत भाजायची. तर काय असतं ना, लोक ना खूप वाईट वाईट काही काही माणसांना कमेंट करतात. म्हणजे सगळीच माणसं काय त्या उद्देशाने आपलं यूट्यूब चॅनल खोलत नाही. कोणाला आपली ग्रोथ करायची असते आपल्या चॅनलची. तर चांगल्या पद्धतीने एखाद्याचा लाईव्ह चालू असेल तर त्याला निगेटिव्ह काहीतरी कमेंट करून त्याचा कॉन्फिडन्स लो करायचा, हे काही काही माणसांच्या काय ते म्हणजे रक्तातच भिनलेलं असतं. तर ते मला खरंच खूप वाईट वाटतंय. येथे फक्त रेसिपी कशी बनवावी याचे उत्तम प्रकारे टिप्स मिळतील, त्यामुळे याचा वापर करून आपल्या घरी जेवण करावे. वाव, वाव वाव वाव, भारीच. हां, ह्याची एक टिप्स नक्की सांगते. व्हेज कुर्मा आपण बनवतो ना, त्याच्यात थोडेसे काजू वगैरे टाकायचे, त्याने एक टेक्स्चर, एक टेस्ट खूप छान येते, भन्नाट येते. तर तुम्ही तसं करा. म्हणजे थोडेसे काजू ग्रेव्हीमध्ये टाका आणि थोडेसे काजू त्या भाजी बनवणार ना त्याच्यामध्ये टाका, आणि ते तेल सुटेपर्यंत भाजावे. म्हणजे असं वर भाजलं आणि नंतर सगळं ओतून दिलं तर तसं नाही चालत. थोडेसे चांगले भाजायचे, म्हणजे त्याला तेल सुटायला पाहिजे असं भाजून. प्रत्येक रेसिपीला वेळ लागतो. इथं लाईव्ह आता माझं 42 मिनिटाचा झाला, पण अजून माझी भाजी काय बनली नाही आहे. तर हे सांगायचं की मेहनत रंग लाती है, मेहनत करना हमारा काम है, मेहनत का फल देना त्या देवाच्या हातात असतं. कोणाला पटतंय त्यांनी पटापटा लाईक करा. पटापटा लाईक करा. तर आपण आपल्या हातात फक्त कर्म करायचं असतं आणि त्या कर्माचं फळ देणं हे देवाच्या हातात असतं. ओ माय गॉड. मग एवढं मी बोलून काय फायदा नाही. हे भगवान, तुमची कमेंट वाचू का? आज नक्की ट्राय करते व्हेज कुर्मा. सानवी, नक्की ट्राय करतो व्हेज कुर्मा, आणि कसा झालेला हे पण मला सांग. मी ह्याचा फोटो मी माझ्या लाईव्हच्या थंबनेलमध्ये नक्की टाकणार आहे, त्याचा फोटो व्हेज कुर्माचा. कारण माझा कुर्मा शिजेपर्यंत माझे लाईव्हवाले थांबणार नाही असं मला वाटतंय. ऑफिसमध्ये मी वाचू का कमेंट? शिवान दादा, ही तुमची कमेंट वाचू का? मला खूप हसायला येते तुमची कमेंट वाचून. तुमची कमेंट मी वाचू का दादा? नक्की सांगा मला मेसेज करून, मला वाचायची आहे. तुम्ही छान कॉमेडी करता, जबरदस्त. मला आताच कोणीतरी सांगितलं, पण मला तर तुम्ही वाटलात व्यवस्थित भारी कॉमेडी करताय. महेश, हाय हाय महेश दादा. तर आता ते तेल सुटतंय, त्याच्यासोबत आपण मसाला टाकायचा आहे 1 चमचा. सानवी माऊली, तुम्ही नक्की गोल घालणार आहात म्हणजे बघा, तुम्हीच आता व्हेज इंग्लिशमध्ये व कुर्मा मराठीमध्ये लिहिले. तुम्ही जर असं जेवण केलं तर आमचे महाराज रागाने लहानबुंद होतील. ओ माय. कुठून आहात तुम्ही? आम्ही कोकणातून, कलावती.
हाय केम छो, मैं गुजरात राजकोट। नमस्ते कलावती, नमस्ते नमस्ते। हम महाराष्ट्र से हैं, हम छे महाराष्ट्र। गुजराती नहीं आती लेकिन थोड़ा थोड़ा ट्राय। नितीन शिंदे, हाय नितीन दादा। कलावती, हाय कलावती ताई। काय बनवता आहेत महेश? मी व्हेज कुर्मा बनवते, व्हेज कुर्मा। 46 झाली, व्हेज कुर्मा बनतोय बनतोय। तर आकाश म्हात्रे, सो क्यूट आहे ताई। थँक्यू दादा, आकाश दादा। थँक्यू। आमचं असंच आहे, नो मेकअप नो शेकअप। व्हेज कुर्माची रेसिपी सांगणार? हो सांगते मी तुम्हाला, परत एकदा व्हेज कुर्माची रेसिपी सांगते, कारण लाईव्ह अर्धा होऊन गेलेला आहे। मी कांदा घेतला, कोथिंबीर घेतली, थोडंसं खोबरं, माझं कॅमेराचा ट्रायपॉड व्यवस्थित राहत नाही आहे। ओके वेट, हे बघा आता, हे बघा हे बघा, हे झालं ना, तेल सुटेपर्यंत भाजायचं। मी तुम्हाला एक व्हेज कुर्माची रेसिपी सांगते, प्लीज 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 वेट थोडासा। आणि हे बघा, हे मी भाजून ठेवलंय, शॉलो फ्राय करून ठेवलंय। हा फ्लावर आहे, हे काजू आणि हे बीन्स आणि वाटाणे आहेत। ते वाटाणे मी आहेत एका साईडला, मी तुम्हाला दाखवते। तर गरम खूप होतंय, उकडतं इथं। तर मी आता एकदा पहिल्यापासून मी रेसिपी सांगते व्हेज कुर्माची। मी कांदा घेतला, टोमॅटो, असं हे थोडंसं सुकं खोबरं घेतलं आणि कोथिंबीर आणि काजू हे चांगले भाजले। ते मिक्सरमधून त्याची पेस्ट काढली आणि हे फ्लावर्स आणि काय ते नाव येत नाही, मी खात नाही ते म्हणून नाव येत नाही, बीन्स आणि काजू हे मी जिरं घालून चांगले शॅलो फ्राय केले आणि एका साईडला ठेवले चांगले भाजल्यावर। आणि आता ती ग्रेव्ही घेतलेली ना, ती मी टाकली तेलात आणि चांगली भाजायची। आणि थोडीशी त्यात आलं लसूण, अद्रक लसूणची पेस्ट पण टाकायची, जेणेकरून जरा स्वाद चांगला येईल। ओके, हे पहा, अजून हे चांगलं भाजायला पाहिजे। हा महेश दादा, मी ग्रेव्ही बनवते, ही ग्रेव्ही आहे, तिची फोडणी घातली आहे। आता हे बघा, हे पूर्ण व्हाईट होतं, आता बघा याचा कलर कसा चेंज होतोय। कारण आज मला उशीर झाला, कारण खूप काम होतं, घरातलं काम। कारण मुलं सकाळी एक 6:30ला जातं आहे, दुसरं 7:30ला जातं आहे, त्यानंतर मग वॉकिंग, त्यानंतर आल्यावर घरातली कामं, थोडं आपला नाश्ता, याच्यामुळे टाईम नाही भेटला। आणि वायफाय कट झालेलं, त्यामुळे वायफाय पण नव्हतं। म्हटलं आज राहणार लाईव्हचं, पण आलं मी जेव्हा 1 वाजता आली मुलांना घेऊन तेव्हा। आकाश म्हात्रे 47, थँक्स। कशाला दादा, मला आवडते रेसिपी बनवायला, रेसिपी सांगायला, रेसिपी दाखवायला। तर तुम्ही तर मला विचारल्याबद्दल मी तुम्हाला थँक्स बोलते, थँक्यू दादा। ताई सबस्क्राईब आणि लाईक करतो मी तुला, थँक्यू दादा, थँक्यू।
हाय से हाय अजिंक्य मोरे. हाय अजिंक्य दादा, नमस्कार. आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आकाश म्हात्रे दादा, तुम्हालाही नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुमच्या सर्वांच्या कृपेने माझं चॅनल मॉनिटाईज होऊ दे, पुढेपर्यंत जाऊ दे. वेज कुर्मा भेज दो. हा सुनीता ताई, तुम्हाला मी नक्की देते, पाठवून देते, येईल थोड्या वेळाने. रवी बर्फे, सर्वांना माझ्या जय भीम नमो बुद्धाय. जय भीम नमो बुद्धाय दादा, रवि दादा. हम बाहर खड़े हैं. हाँ सुनीता ताई, बाहर खड़े रहो, मैं आ रही हूँ, मेरा कुर्मा बनने वाला है. आकाश म्हात्रे ताई, चॅनल मॉनिटाईज झालं काय तुझे? नाही दादा, माझं चॅनल अजून मॉनिटाईज नाही झालंय. वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे, सबस्क्राईब कंप्लीट करायची माझी सुरुवात आहे नुकतीच. म्हणजे वर्ष होईल आता जानेवारीमध्ये. बघू, प्रयत्न माझे चालू आहे. प्रीती कुठून आहे? वॉरियर, मी आहे कोकणात. आय एम फ्रॉम कोकण. आमच्या कोकणात या, एकदा भेट द्या कोकणात सर्वांनी. खूप छान आहे, खूप छान आहे आमचं कोकण, खूप म्हणजे खूप छान आहे. तुम्हाला सर्वांना खूप आवडेल कोकण, कारण कोकणात खूप शांतता. फक्त म्हणतात कोकणात भूतं फिरतात म्हणून लोक येत नाही. कोकणात भूतं फिरतात म्हणून लोक येत नाही, पण असं काही नाही आहे. जिथं देव आहे तिथं भूत असणारच, पण जिथं देव आहे तिथं माणसं पण असतात. त्यामुळे प्लीज विजिट कोकण. तर आता हे पहा, हे पहा, आता हे वाटण आहे ना, खूप चांगलं भाजलं गेलंय. पहा, आता मी हे टाकते. त्याला थोडासा मसाला चांगला लागू दे. माका कोकणात येऊचा असा. तू का कोकणात येऊचा तर नक्की ये, कोकणात भेट दी. कोकण खूप चांगला असा आणि यवा कोकण आपलोच असा. यवा कोकण आपलोच असा. कोकणात सगळ्यांका कोकण आपलो ना, सगळ्यांका सामावून घेतात, सगळ्यांका वेलकम नेहमी करतात. त्यामुळे सगळ्यांनी कोकणात या. कोकण खूप भारी असतं. कोकणात काय भेटणार नाही असं नाही, सगळं भेटतं. आणि मेन म्हणजे मनाची शांतता कोकणातच भेटतं. किती पण घरापासून लांब राहिलं ना तरी कधी नाही कधी कोकणामध्येच यायचं लागतं. रोहित पाकळे कोकणामध्ये कुठे आहेत? कुडाळ तालुक्यात. कुडाळ, सिंधुदुर्ग माझं गाव. कुडाळ तालुका. आकाश म्हात्रे दादा, माका पण. अरे सगळ्यांनी या कोकणात. थैसर माझो मैतर असा. अरे वा, मग या की, या कोकणात नक्की या. कोकणात सगळ्यांचं स्वागत असा. पाऊस आहे का? मी कोकणात आता नाही आहे सध्या, त्यामुळे पाऊस तिथं आहे की नाही मला माहिती नाही. पण घराकडून कळतं की पाऊस आहे की नाही. तर हे बघा, आपली वेज कुर्मा भाजी बनली आहे. पण कधी कधी पाऊस खूप लागतो, कधी कधी जातो. त्यामुळे हे बघा, छान भाजी बनली आहे.
आपल्याला थोडंसं पाणी घालायचं असेल तर पाणी घालू शकतो त्या. तर एक उकळी येऊ दे. पाऊस आहे का? माका एवढाच येताला. हा म्हणजे मालवणी माका एवढाच येता. ओके काय असू दे. आम्ही तुमका मालवणी भरपूर शिकवता. आमका चांगली मालवणी येता कारण आम्ही कोकणातले, त्यामुळे आमका मालवणी बरी जमता. तर भिया नको, आम्ही असो. तर कोकणात पाऊस पण भरपूर असता, नेहमी असतं पाऊस कोकणात. फक्त मे यावेळी तर मे मध्ये सुरू झालो कोकणातला पाऊस. तर खूप नुकसानही झाला, लोकांची भाता पेरूची रवली. रात्रीच खेळ चाले मालिका बघून एवढाच शिकलो. अरे वाव. हा पण लोक ती भिया बघू घाबरायची की लोकांना ती बघून असं वाटायला लागला की अरे कोकणात तर खरोखरच भूता असत. पण असं काही नाही. जिथं मी म्हटलंय ना, जिथं देव असा त्याचा भूता असतली. मग काय देव असताना भियाचा नसता. सीझन 1 चांगला होता, सीझन 2 बोगस होता. हा खरंय. रोहित पाकळे मासे खाता का? हा मासे खातो, सुरमय. पण इथं आम्हाला भेटत नाही कारण मी घरापासून लांब असल्यामुळे आपल्याला ते मासे वगैरे नाही खाता भेटत. तुम्ही बघितली का मालिका? हो रात्रीच खेळ चाले आम्ही मालिका पूर्ण बघितलेली आणि तिथं जाऊन पण आलो. कारण ते आमच्या घरापासून खूप जवळ, म्हणजे 6-7 किलोमीटरवर. तुम्ही खेकडे वगैरे पण बनवत असाल? हो बनवते. फक्त तोडून द्यायला पाहिजे कारण भीती वाटते खूप खेकड्यांची, चावतील बिलतील म्हणून. काय सुनीता जानकीवर मला मालवणी लँग्वेज खूप आवडते. हा सुनीता ताई, तुम्हाला पण खूप आवडते का? चालेल मग बघा, आता मी मालवणीतच बोलते, तुम्ही पण शिका मालवणी भाषा. ओके. शिवाय 23 त्यातलो तो म्हातारो पांढऱ्या केसवालो ठाकुर्लीस राहतलो. काय पांढऱ्या केसवालो म्हातारो कोण? नाही आठवलं मग. मासा खाण्यासाठी समुद्री टेस्ट कोणचा? सुरमई पापलेट हे खायचे, मस्त लागतात. शिवास ओरिजिनल पण तो काळोच हाय, पांढरे केस अन तो काळा. नाही आठवत नाही मला, आता आठवलं नाही खायचो म्हातारा म्हणताय तो तुम्ही. नाही आठवला. पण आता मी बघते परत रिटर्न जाऊन. माझा मित्र सावंतवाडीला राहतो. ओके सावंतवाडीला, छान आहे. सावंतवाडी आमच्याकडनं 6, 7, 8, 9, 10 किलोमीटर, म्हणजे 10 किलोमीटर पकडायला गेली तर. तिच्या होती ना, ती माझ्या मित्राच्या जिमला होती. तिच्या म्हणजे काय? हा छाया. ओके ती छाया ती, हा आता आठवली छाया. माऊली, तुम्ही तो ठुमक वाला रील्स नाही काय बनवला? माऊली, ते मला नाही जमत ठुमक करायला. माझ्या मुलीने केलाय, तो आहे माझ्या यूट्यूबवर शॉर्ट, पण ती माझ्या मुलीने बनवलाय, म्हणजे तिच्या मामाने बनवला तो रील्स आणि मी अपलोड केलाय. हा छाया. हो भाई, समजलं छाया. अण्णाची पोरगी छाया. हो, अण्णाची पोरगी पण डेंजर होती आणि अण्णा त्याच्यापेक्षा डेंजर होता.
प्लंबिंग मास्टर पुणे. हॅलो. नुसतं गणपती ठुमक ठुमक करून टाकली. नाही करू ठुमक, आम्ही फुगडे घातलं. आम्ही फुगडे घातलं, आम्ही ठुमक ठुमक नाही करू, जमलं नाही. आम्ही फुगडे घातलो मस्तपैकी, करंजे केलं, परत पुरणपोळी केलं, अळूवडे केलं, भरपूर काही काही जेवणाचे पदार्थ केलो. अक्षय म्हात्रे दादा, आम्ही फक्त ठुमक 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 करू विसरलो. तर काय करताय? आम्ही बघा आमचा व्हेज कुर्मा बनलाय. हा बघा, व्हेज कुर्मा इज रेडी फॉर ईटिंग. कन्सिस्टन्सी पहा. आणि कुर्मा बनवण्याचं कारण पण एक आहे की माझे मिस्टर आणि अजून एक मराठी मेंबर्स आहेत, ते सर्वजण भाजी आणायला गेले. तर त्यांना जी पाहिजे एकदम ठाऊक भेटते भाजी, तर ह्यांनी आम्हाला पाहिजे ती भाजी काही नाही आणली, त्यांना घ्यायची होती म्हणून फरसबी आणली 1 किलो, भेंडी आणली 1 किलो. त्यामुळे मला आता ती फरसबी अशी संपवावी लागते भातात घालून, व्हेज कुर्म्यामध्ये घालून. त्यामुळे असा हा सीन झालाय. आणि सगळ्यात माझा आवडता मसाला मॅगी मसाला, असं बरोबर दिसतंय तर मॅगी मसाला याच्यात घालायचा. खूप छान, थँक्यू राहुल दादा, खूप छान बोलल्याबद्दल. तर हा मॅगी मसाल्याने ना खूप टेस्ट छान येते. तर मी तुम्हाला आता दाखवते मी टाकताना. व्हेज कुर्मा आता छान उकळलाय. शिवांश दादा कुठे गेलात तुम्ही? तुमच्या घरातल्यानी ठुमुक ठुमुक केल्याने की नाही? ठुमक ठुमक केल्याने की नाही तुमच्याकडे? आणि शिवांश दादा तुम्ही कुठले आहात सांगितलं नाही तुम्ही. आता मी गरम मसाला टाकते पहा. हॅलो प्लंबिंग मास्टर पुणे, हॅलो. लाईव्ह आल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. कसे आहात सर्वजण? नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता ही कोथिंबीर टाकायची. ते पहा, कोथिंबीर आता आपण टाकली. आता गॅस ऑफ केलाय मी, बंद केला. तर याची रेसिपी मी तुम्हाला सांगितली आहे. तर कशी वाटली रेसिपी ही नक्की सांगा कमेंट करून. आणि उद्याच्या लाईव्हला नक्की जॉईन व्हा. 1चा टायमिंग आहे, तर सर्वांनी जॉईन व्हा. बाय बाय बाय, हॅव अ नाईस डे. बाय बाय.